हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी मेळावा संघाच्या माध्यमातून एकता मेळावा वेंगुर्ला तालुक्यात आयोजित केला आहे। सिद्धिविनायक हॉल इथं हा मेळावा आयोजित केला आहे। मी थेट आपण दृश्य पाहतोय, अगदी भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी आयोजित केला असून अगदी जिल्हाभरातले तालुक्यातले व्यापारी आहेत हे या व्यापारी संघासाठी, या मेळाव्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत। या ठिकाणी जर आपण पाहत असू तर दोडामार्ग, वैभववाडी, देवगड, सावंतवाडी, कणकवली, कुडाळ, मालवण सर्व तालुक्यातले जे व्यापारी बांधव आहेत ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत। अगदी काही वेळाच पूर्वी या मेळाव्याला सुरुवात झालेली आहे। आपल्यासोबत दोडामार्ग तालुक्यातले व्यापारी आहेत, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो व्यापाऱ्यांचा आणि दोडामार्गमधले किती व्यापारी आतापर्यंत या मेळाव्यात सहभागी झाले? या ठिकाणी जवळजवळ 35 लोकांनी सहभाग दर्शवलेला आहे। चांगल्या प्रकारे या ठिकाणी सोय केलेली आहे प्रत्येक व्यापाऱ्यांची। हा व्यापार एकजुटीचा आहे असं म्हणावं लागेल। वेंगुर्ला तालुका सर्वप्रथम सगळ्यांचाच आदर करतो, करीत आहे आणि याच्या पुढेही करेल। अशा पद्धतीनं न्याय मिळणार आहे। व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, तुम्ही पदाधिकारी म्हणून काय वैभववाडी तालुक्यात कसा प्रतिसाद मिळतोय? आतापर्यंत किती लोक? 45 व्यापारी आलेत, चांगला प्रतिसाद आहे आणि यापुढेही असंच राहील। या ठिकाणी व्यापाऱ्यांना न्याय मिळाला असं वाटतंय का तुम्हाला? आहेत बरेचसे वरिष्ठ आहेत आमचे, ते सांगतील तुम्हाला। प्रतिसाद चांगला आहे। त्याचबरोबर देवगड तालुक्यातले किती व्यापारी आलेत आपण? 51 जण आले, 51 जण। या ठिकाणी व्यापारी काही अपेक्षा येत आहेत की आपल्या समस्या आहेत, येतात। त्या सर्वांवर आज त्यांना न्याय मिळेल आणि मोठा असा मेळावा म्हणजे कोरोना असेल किंवा अन्य परिस्थिती असेल याच्यानंतर मोठा मेळावा असा पहिल्यांदा होता, त्याबद्दल तुमची एक व्यापारी म्हणून काय भावना आहे? व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे, येत आहेत लोक, अजून येणार। नक्की याचबरोबर ज्या वेंगुर्ला तालुक्यात हा मेळावा होतो त्या वेंगुर्ला तालुक्यातलेही व्यापारी आहेत। इथले व्यापारी किती आलेत? कुडाळ, मालवण, कणकवली, सावंतवाडी इथं पण मोठ्या संख्येने व्यापारी येतात, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत। थेट वेंगुर्ल्याच्या बूथवर आपण जातोय। त्याआधी कुडाळमधनं किती व्यापारी आले? कुडाळ तालुक्यातले किती व्यापारी आतापर्यंत सहभागी झाले? 81 व्यापारी। तुमचे एक व्यापारी म्हणून काय भाव आहे? अनेक समस्या आज व्यापाऱ्यांना सहन कराव्या लागतात, GST आहे, आताही मेळाव्यात त्याबद्दल उल्लेखही झाला। तर व्यापारी म्हणून तुमची काय भावना आहे? या मेळाव्यानंतर व्यापाऱ्यांसाठी एक हक्काचा असा निर्णय होईल? अजूनही काही तालुके, मालवणचे आता 121 सभासद झालेले आहेत आणि एक व्यापाऱ्यांची अशी एक मागणी आहे की एक व्यासपीठ आणि GST वगैरे इतर जे काही निर्णय आहेत त्याच्यावर त्यांनी काहीतरी ठोस निर्णय घ्यावा। GST म्हणा, वजन काढणे निरीक्षक किंवा जे तुम्हाला लायसन बिसन आहे किंवा इतर जे अन्न भेसळचे आहे ती एका ठिकाणी लायसन मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, अशी आमची व्यापाऱ्यांची एक विनंती आहे। एका अनेक सावंतवाडी, वेंगुर्ला या ठिकाणावरून सुद्धा बहुसंख्य असे व्यापारी हे या व्यापारी एकता मेळाव्यासाठी येतात। आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब माझ्यासोबत आहेत। अगदी सकाळपासूनच थेट लाईव्ह याचा आपण वार्तांकन करतोय। दीपेश, या ठिकाणी दीपेशकडनं आपण माहिती घेणार आहोत की वेंगुर्ल्यामध्ये एकता मेळावा होतोय आणि सगळ्या तालुक्यातनं मोठा प्रतिसाद मिळतोय। तुम्ही सकाळपासून या ठिकाणी आहात, व्यापाऱ्यांचे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर आले। व्यापारी मेळाव्याला अगदी काही क्षणापूर्वी सुरुवात झाली आहे, तर कसा प्रतिसाद मिळतो आणि कोणकोणते प्रश्न अद्याप व्यापाऱ्यांच्या समोर येतात? निश्चितच आता व्यापारी मेळाव्याला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासून
मोठा प्रतिसाद या ठिकाणी व्यापाऱ्यांचा मिळतोय. ठिकठिकाणून व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उत्कृष्ट नियोजन आहे वेंगुर्ला तालुका व्यापारी संघाचं. आणि या ठिकाणी जे आयोजक आहेत वेंगुर्ला, कालपासून मोठी तयारी या ठिकाणी पाहायला मिळते आणि कोकण 7 लाईव्हवरती थेट लाईव्ह हा प्रक्षेपण आमच्या मार्फत या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे मोठा प्रतिसाद व्यापाऱ्यांचा पाहायला मिळतोय. अजूनही व्यापारी या ठिकाणी दाखल होत आहेत. नक्कीच दीपेश, वेंगुर्ला तालुक्यात हा मुळात व्यापारी मेळावा होतोय. वेंगुर्ल्यातल्या व्यापाऱ्यांचा कसा का प्रतिसाद आहे? कारण सावंतवाडीतनं आता मी येत होतो त्यावेळी पाहिलं होतं, अगदी सगळी जी दुकानं होती ती बंद होती. अनेक व्यापारी सुद्धा मला इथे आल्यानंतर दिसत आहेत. अगदी स्वतः राजन तेली सुद्धा आता काही वेळापूर्वी या ठिकाणी येऊन गेलेत. तर वेंगुर्ल्यात कसा प्रतिसाद आहे? वेंगुर्ल्यात मोठा प्रतिसाद आहे, कारण यजमानपद यंदा वेंगुर्ल्याकडेच असल्यामुळे वेंगुर्ल्यात मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. सर्वांनी दुकानं बंद करून आव्हानाला मोठा प्रतिसाद दिला आहे आणि सर्वच व्यापारी हे आपलाच सोहळा आहे असं समजून या ठिकाणी सकाळपासून काम सुरू आहे आणि उत्कृष्ट असा व्यापारी मेळावा या ठिकाणी त्यांच्यामार्फत होतोय. सावंतवाडीचे व्यापारी आणि लायन्स क्लबचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. आज वेंगुर्ल्यात तुम्ही या व्यापारी मेळाव्यासाठी तुम्ही आलेला आहात. लायन्स क्लब माध्यमातून पण तुम्ही काम करत असता. आज व्यापारी मेळाव्यात आल्यानंतर व्यापाऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्याला न्याय मिळाला असं वाटतंय का? आणि ह्या प्रतिसाद मिळतोय काय पाहून? नाही, व्यापाऱ्याचं असं काही मला तेवढंसं वाटत नाही, कारण गेली 35 वर्ष आम्ही या मेळाव्यात हजेरी लावतो. पण तेवढे प्रश्न व्यापारी एकता संघ आहे तो काही सोडवत नाही. सगळ्यात मोठी खंत आहे, मी गेली 35 वर्ष मागे लागलोय. तुम्ही मला सभासद आजपर्यंत सभासद नक्कीच आज व्यापारी पण मोठ्या संख्येने या ठिकाणी येताना दिसत आहेत. काही समस्या त्यांच्या आहेत त्या इथे मांडल्यानंतर त्यांना न्याय मिळाला असं त्यांना वाटतं, विश्वासही व्यक्त करतायत. अगदी 8ही तालुक्यातनं भरभरून सावंतवाडीतनं किती व्यापारी आले? तुमच्यासोबत किती जण आले? आमच्यासोबत तर एक 6 जणांनी आलेलो आहे आणि अजून लोक येत आहेत सगळे. आणि तसं बघितलं तर कधीतरी वर्षातनं एकदा सगळे व्यापारी एकत्र येऊन मेळावा साजरा करतात, आनंदाची गोष्ट आहे. पण त्यांनी सगळ्यांना सामावून घेऊन असं हे व्यापारी मेळावा किंवा काय व्यापाऱ्यांच्या समस्या आहेत ते सोडवायला पाहिजे, एवढं जास्त म्हणणं बाकी काय. पण आजच्या निमित्तानं तुम्ही जसं म्हटलं, अगदी सगळ्या तालुक्यातले व्यापारी एकत्र येत आहेत. व्यापार क्षेत्रात कार्यरत असताना आज एक वेगळा क्षण असा या ठिकाणी दिसतोय, त्याबद्दल तुमची काय भावना आहे? फार चांगलं आहे. म्हणजे निदान कमीत कमी तरी एक दिवस वर्षातला एकत्र येऊन व्यापारी म्हणा, व्यावसायिक म्हणा, उद्योजक म्हणा, एकत्र जाऊन मोठा सण साजरा केल्यासारखं करतात. ठीक. नक्कीच अनेक जे व्यापारी आहेत ते आपल्याला या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. सिद्धिविनायक हॉलमध्ये हा जो व्यापारी मेळावा आहे, व्यापारी एकता मेळावा आहे, तो संपन्न होतोय. अगदी आपण बाहेर पाहिलं तर मोठ्या संख्येने व्यापाऱ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अगदी सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, अगदी प्रत्येक 8ही तालुक्यातनं व्यापारी या ठिकाणी येतात. माझ्यासोबत आणखीनही काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही अगदी सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करताय. बरेचशा तालुक्यातले व्यापारी या ठिकाणी येत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो? उत्तर प्रतिसाद मिळतो आहे आपण इकडे आल्यापासून. आणि तरी आमच्याकडे आता या ठिकाणी पुढचं व्यापारी एकता मेळावा संपूर्ण बंद करून एखादा कार्यक्रम करावा हे उत्सव होतो या नक्कीच आपण पाहतोय, अगदी काही क्षणापूर्वी या व्यापारी मेळाव्याला सुरुवात झालेली आहे आणि अगदी संपूर्ण हॉल आपण पाहतोय भरताना दिसतोय. अगदी आताही असंख्य व्यापारी हे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.